आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शिवसेना पुढे सरसावली आहे. शिवसेनेतर्फे 19 आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 1,00,000 रुपयांची मदत देण्यात येणार आहे. गंगापूर तालुक्यातील राजूर येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी कारभारी अंबादास बोबडे यांच्या कुटुंबियांची भेट शिवसेना उपनेते चंद्रकांत खैरे यांनी घेतली. अंबादास बोबडे यांचा मुलगा पांडुरंग, भारत, मुलगी संगीता, शिवरन, पत्नी मीनाबाई आणि त्यांचा भाऊ रामचंद्र यांची खैरे यांनी अस्थावाईकपणे चौकशी केली. त्यांचं सांत्वन करत त्यांना 1,00,000 मदतही शिवसेनेकडून करण्यात आली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशावरून आपण ही रोख मदत देत असल्याचं यावेळी खासदार खैरे यांनी सांगितलं. 55 वर्षीय कारभारी अंबादास बोबडे यांनी नापिक यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून 13 फेब्रुवारी रोजी विष प्राशन करून आत्महत्या केली. विशेष बाब म्हणजे अद्यापही या संबंधित कुटुंबियास सरकारी यंत्रणेकडून कोणतीही विचारपूस झालेली नाहीये किंवा कुठलीही मदत झालेली नाही. शिवसेनेने मात्र कुटुंबियाची भेट घेऊन 1,00,000 रुपयाची रोख मदत केली. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, शेतकऱ्यांच्या पाठीशी शिवसेना कायम उभी असल्याचं शिवसेना उपनेते खासदार चंद्रकांत खैरे यांनी यावेळी सांगितलं. यावेळी गंगापूर तहसीलमधील संबंधित अधिकाऱ्यांना या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी असे आदेशही खैरे यांनी दिले. यावेळी सहसंपर्क प्रमुख अण्णासाहेब माने, जिल्हा प्रमुख नरेंद्र त्रिवेदी, राधाकृष्ण गायकवाड, तालुका प्रमुख प्रकाश दुबे, दिलीप सिंग राजपूत, शिवाजी बनकर, नामदेव पवार आदींसह शिवसैनिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.